ऑक्सिजन पर्यटन, नव अभियान, नव मिशन. नमस्कार. कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही कधी आंबोलीला गेलात आणि आंबोलीच्या समजा कावळेसाद पॉइंट आहे किंवा इतर जे पॉइंट आहे, महादेवगड पॉइंट आहे, अशा ठिकाणी जर गेलात, तिथल्या काही जंगलांमध्ये जर फिरलात, तर त्या नीरव शांततेमधून पक्ष्यांचा सुंदर किलबिलाट ऐकत जेव्हा आपण चालतो तेव्हा एक वेगळीच अशी अनुभूती येते. आणि हीच अनुभूती पुन्हा एकदा नव्याने आपल्या सिंधुदुर्गातच नव्हे तर राज्याला आणि भारताला दाखवून देण्यासाठी कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हने एक नवीन संकल्पना घेऊन आलेले आहेत आणि ती आहे ऑक्सिजन टुरिझम. आणि ह्या ऑक्सिजन टुरिझम अंतर्गत आज आम्ही आपली भेट घालून देणार आहोत साहसी टुरिझममध्ये आपलं नावलौकिक कमावलेले डॉक्टर कमलेश चव्हाण यांच्याशी. कमलेशजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही जी ही ऑक्सिजन टुरिझम नावाची संकल्पना आणलेली आहे, या संदर्भात तुम्हाला काय म्हणायचं आहे? मी तुमचे धन्यवाद मानेन याच्यासाठी. 1999 साली सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा म्हणून डिक्लेअर झाला. त्यामुळे आत्ता रौप्य महोत्सव वर्ष आपल्याकडे लवकरच येत आहे. कोकण सात चॅनल हे जे चॅनल आहे हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं चॅनल पहिलं चॅनल आहे. त्यामुळे मी असं मानतो की या चॅनलमधला तुम्ही मोठा भाऊ आहेत. त्यामुळे अशा तऱ्हेचं काही गोष्ट जी आत्ता लवकरच येणाऱ्या आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या रौप्य महोत्सवी वर्षासाठी जी अतिशय गरजेची आहे ती जर तुम्ही करतात त्याच्यासाठी तुमचं खरंच धन्यवाद मानतो. कारण कोकणातल्या टुरिझमबद्दल बोलायला गेलं तर हे टुरिझम मी असं मानतो की फक्त 2 गोष्टींमुळेच आहेत. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मदर नेचर आणि दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे या कोकणामध्ये टुरिझममध्ये काम करणारा मनुष्य. बरोबर. आणि हा माणसाला जर आज पुढे आणायचं असेल कुठेतरी तर असं चॅनल असणं, अशा तऱ्हेची काहीतरी रूपरेषा, हा संकल्प घेऊन कोणीतरी पुढे जाणं गरजेचं आहे. आणि जे तुम्ही करताय मी परत सांगतो, मी खरंच धन्यवाद देतो तुम्हाला या गोष्टीसाठी. थँक्यू, धन्यवाद. तसं बघितलं तर डॉक्टर कमलेश चव्हाण हे व्हेटरनरी डॉक्टर आहेत. गेली काही वर्ष ते ह्या साहसी टुरिझममध्ये किंवा साहसी आपलं जे पर्यटन आहे त्याच्यामध्ये कार्यरत आहेत. ते स्वतः आंबोलीच्या बाबल आल्मेडा टीम आणि आंबोली रेस्क्यू ह्याचे टीम कोऑर्डिनेटर म्हणून काम करतायत आणि अनेक अशा अटीतटीच्या आणि अत्यंत रिस्की अशा प्रसंगांमध्ये त्यांनी स्वतः कामकाज करून अनेक लोकांचे जीव वाचवलेले आहेत. आपण सुरुवात करूया. डॉक्टर चव्हाण, एक वेटरनरी डॉक्टर म्हणून तुम्ही नामख्यात आहात. मग ह्या साहसी टुरिझमकडे वळण्याचा विषय कसा आला? पहिल्यापासून काहीतरी जगापेक्षा वेगळं करण्याचा पिंड आहे. त्यामुळे ती एक सुरुवात होती, एक इच्छा होती की काहीतरी वेगळं करायचं. व्हेटरनरी फील्ड आणि जे नेचर आहे ह्या दोन्ही गोष्टी फार जवळच्या आहेत. बरोबर. एक साधारणतः 15-16 वर्षापूर्वी आपल्याकडे लुपिन फाउंडेशन नावाची एक NGO फार प्रसिद्ध आहे. त्या NGOचे गुप्ते सरांचं मी एक लेक्चर ऐकलं होतं. त्या लेक्चरमध्ये सर असं म्हणाले होते की 80% व्यवसाय हे पर्यटनात येतात. बरोबर. म्हणजे अगदी तुम्ही एखादा आजारपणातून उठलात तर डॉक्टर सांगेल जरा पर्यटनाला जाऊन या. एखादी केस जिंकलात तर वकील सांगेल आता जरा रिलॅक्स व्हायला कुठेतरी जाऊन या. परंतु पर्यटन असं सांगणार नाही डॉक्टरकडे जा किंवा वकिलाकडे जा. म्हणजे इथे सगळे व्यवसाय येऊन मोडतात. त्यामुळे काहीतरी जर करायचं झालं जे वेगळं असेल, आपल्यामुळे कोणाचा तरी काहीतरी फायदा होईल किंवा कुठेतरी आपण जे काय आपलं ज्ञान आहे, आपल्याकडे ज्या काही गोष्टी आहेत याचा कोणाला तरी कुठेतरी फायदा होईल, तर ते क्षेत्र आहे फक्त पर्यटन असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे मी या क्षेत्राकडे वळलो आणि बऱ्यापैकी जे काय आता आहे ते या क्षेत्रामधून चालू आहे. बरोबर. आता जेव्हा 15 वर्षापूर्वी तुम्ही सुरुवात केलीत त्यावेळेस तुम्ही म्हणजे आता बाय प्रोफेशन तुम्ही वेटरनरी डॉक्टर आहातच, परंतु जेव्हा साहसी पर्यटनाकडे जेव्हा जेव्हा विषय येतो त्यावेळेस त्यातला अभ्यास किंवा त्याचं प्रावीण्य थोडंसं मिळवण्याची आवश्यकता असते. मग त्याच्यासाठी तुम्ही काय केलं? त्याचं प्रावीण्य मिळवण्यासाठी मी मुंबईमध्ये पहिल्यांदा होतो.
मुंबईत असताना माझे आतापर्यंत जवळजवळ 130 ते 140 किल्ले झालेले आहेत. बर हे सर्व किल्ले मी फिरून आलो आहे. त्यानंतर मी मार्केटिंगला ज्यावेळी होतो, मी मार्केटिंग केली काही वर्ष, त्या मार्केटिंगच्या वेळी जेव्हा मी फिरायचो तेव्हा मी काही मंदिरं, काही जे वेगळं पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आकर्षक अशा ठिकाणचं, माझ्याकडे DSR म्हणजे डेली सेल्स रिपोर्ट भरण्यापेक्षा जास्त मी वया भरलात की ह्याच्यातून. म्हणजे पहिल्यापासून मला काहीतरी वेगळं पर्यटनाच्या तर ह्याच्यातच करायचं होतं किंवा फिरायचं होतं. मला फिरण्याची प्रचंड आवड आहे, प्रचंड आवड आहे. तुम्हाला गंमत म्हणून सांगतो की मी ह्या क्षेत्राकडे वळायचं खरं कारण असं आहे की पूर्वी आपल्याकडे जो पाऊस व्हायचा तो फार सुंदर व्हायचा, आणि पलीकडचं 10-12 वर्षापूर्वीचं जर वातावरण तुम्ही आठवून बघितलं तर पहिला एक 12-15 दिवस पाऊस झाल्यानंतर आपल्याकडे पाऊस एक 3-4 दिवस गायब व्हायचा. बरोबर. या कालावधीमध्ये मी डोंगरात जाऊन राहायचो, मी जंगलात जाऊन राहायचो आणि जंगल अनुभवायचो. आणि हे जे माझे अनुभव होते ते माझ्यापासून कोणापर्यंत तरी पोचावेत म्हणून मी या क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने आलो आहे. आणि आता माझ्या डोक्यातलं गणित पहिलं असं आहे की हा सिंधुदुर्ग जिल्हा बारमाही पर्यटन व्हावा. आजही आपल्याकडे मालवणमध्ये बऱ्यापैकी पर्यटन आहे, मालवण नंतर आंबोलीमध्ये बऱ्यापैकी पर्यटन आहे. किंबहुना आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असलेला प्रत्येक व्यक्ती पर्यटनात काहीतरी करावा या दृष्टीने जागरूक आहे. बरोबर. पण हा पर्यटनाचा जो कालावधी आहे तो हा मला वाटतं 5-6 महिन्यासाठी मर्यादित राहिलेला आहे. बरोबर. परंतु हा जर कालावधी बारमाही पर्यटनाकडे न्यायचा असेल तर सगळ्यात चांगली गोष्ट आहे माझ्या मताप्रमाणे साहसी पर्यटन. बरोबर. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पावसाबद्दल सगळ्यांना माहिती आहे की कोकणामध्ये प्रचंड पाऊस होतो. हो. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की समजा आमच्याकडे जर 4 तास पाऊस बंद झाला तर सगळंच्या सगळं पाणी निघून जाईल. म्हणजे आमच्याकडे कितीही पाऊस झाला तरी पावसाचा अजिबात फरक पडणार नाही. हा खरा पाऊस कोणीतरी अनुभवावा लागेल. जो आम्ही अनुभवतो हा बाहेरच्या लोकांना अनुभवायला मिळाला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. दुसरी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला मगाशीही म्हटलंय की मदर नेचर, आणि दुसरा आहे आमच्याकडे असलेला पर्यटन व्यवसाय. बरोबर. तुम्ही कोणाच्याही घरात जा, कितीही पाऊस पडत असताना कोणाच्याही घरात जा, तो तुम्हाला पहिला घरात बसवेल. इव्हन आपल्या घरात खायला काय असेल तर तो पहिला आपण नाही खाणार, तो अतिथीला पहिलं देईल. बरोबर. ही आपल्या जिल्ह्याची खरंच म्हणजे आपल्या माणसाकडे खूप खूप मोठी असलेला हा माणसांमधला गुण आहे. तो आपल्याला नाही देणार, दुसऱ्याला देईल. बरोबर. आम्ही पहिलं दुसऱ्याच्या मत्तीला धावतो, आपलं सगळं बाजूला ठेवतो. ही आमची वृत्ती जी आहे ही खरं म्हणजे पर्यटनासाठी वापरली गेली तर किती चांगलं होईल मला सांगा. नक्कीच. पावसाच्या सुरुवातीला आमच्याकडे मासे पकडले जातात, चढणीचे मासे आणि बाकी. हे खरंच लोकोत्सव असतात. लोक अक्षरशः त्यासाठी सुट्ट्या घेऊन येतात आणि मासे पकडतात. बरोबर. त्यानंतर आमच्याकडे पेंडूर वराडमध्ये काही तलाव आहेत. ही तलाव पाणी थांबवलं जातं आणि पाऊस येताना ह्या तलावाच्या पलीकडे शेती करायला मिळावी म्हणून त्यातलं पाणी सोडलं जातं. त्यावेळी लोक मासे मारायला येतात. हे लोकोत्सव आहेत. हे लोकोत्सव पर्यटकांना दिसले पाहिजेत असं माझं मत आहे. आणि हे कुठून मिळेल तुम्हाला तर हे साहसी पर्यटन किंवा ॲडव्हेंचर पर्यटन याच्यातूनच मिळेल. मग नेचर आहे, नेचरकडून मध्ये तिथं बर्ड आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. वेस्टर्न घाटामध्ये आम्ही खरंच भाग्यवान आहोत का 350-400 प्रजाती जगात कुठंच नाही सापडत अशा आपल्याकडे सापडतात. बराच फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्याला बघायला गेलं तर इथं बर्फ सोडलं तर सगळं आहे. ह्या बाबतीत आपण प्रचंड भाग्यवान आहोत. समुद्र किनारा आहे, किनाऱ्यावरच्या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतात. वेस्टर्न घाट आहे, एका बाजूला आंबोलीसारखं थंड हवेचं ठिकाण आहे, दुसऱ्या बाजूला दाजीपूरसारखं अभयारण्य आहे, आणि मध्ये फक्त निसर्गाने रचून ठेवलेलं हिरेमोत्यांची खाण आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन मी तुम्हाला हे सांगेन की आजचं टुरिझम जे आहे म्हणजे समुद्रातून 14 रत्न काढली होती, ही जमीन सुद्धा समुद्रातून निघाली आहे. परशुरामाने इथं ही जमीन पाण्यातून बाहेर काढली असं मानलं जातं. तर तिथली कोकणातलीच रत्न नेहमीच निघतच आहेत. आणि ह्या रत्नांना तुम्ही इथं बोलवतात, त्यांना व्यासपीठवरती बोलवतात. ही सगळी रत्न जी इथं आहेत हे बारमाही पर्यटनाकडे जाण्यासाठीच प्रयत्न करतात असं मला तर दिसतंय. बरोबर. म्हणजे ते जर कुठं होईल तर हे फक्त आणि फक्त साहसी पर्यटनातूनच होऊ शकेल. बरोबर. आता जसं साहसी पर्यटनातून अनेक म्हणजे बारमाही पर्यटन जर इथलं खुलवायचं असेल तर साहसी पर्यटनाशिवाय पर्यायच नाही. कारण काही लिमिटेशन्स आहेत. जसं तुम्ही म्हणाला तसं समुद्र किनाऱ्याला काही लिमिटेशन्स आहेत. पाऊस पडायला लागला की तिथे टुरिस्ट जाण्याला थोडंसं जात नाहीत, किंवा तिथल्या बाकीचे जे ऍक्टिव्हिटीज आहेत म्हणजे किल्ल्यावरती जाणं म्हणा, किल्ला हाच आपलं एक आकर्षण आहे, होडीने जाणं वगैरे, म्हणजे ते त्यावेळेस बंद पडलेलं असते. त्यामुळे टुरिस्ट तिकडे जात नाहीत. इतर ठिकाणी बाकीच्या ठिकाणी धार्मिक पर्यटनाला पावसामध्ये तेवढंसं हे नसते. परंतु जर आंबोलीसारख्या ठिकाणी जर साहसी पर्यटन किंवा इतर अशी जे काही धबधबे किंवा अशी निसर्गरम्य ठिकाणं आहेत जिकडे साहसी पर्यटन होऊ शकते अशा ठिकाणी जर आपण केलं तर ते बारमाही
पर्यटन फुलू शकते. याच्यासाठी म्हणजे जे साहसी पर्यटन म्हणतात, या साहसी पर्यटनामध्ये नक्की येते तरी काय? दोन प्रकारे मी सांगेन. आता आपण एक बोललात की एक किल्ले आहेत जे पावसामध्ये बंद असतात. बरोबर. ओके, मी साहसी पर्यटनाकडे येतो. एक मिनिट, हा माझा विषयच आहे साहसी पर्यटन. तरी पण मी आधी पहिलं थोडंसं किल्ल्यांबद्दल बोलतो. आपण भाग्यवान आहोत, जवळपास 36 किल्ले आपल्याकडे आहेत. म्हणजे छत्रपतींच्या पदस्पर्शाने जिथून स्फुरण येतं मराठी माणसाला. खरं म्हणजे अन्न नाही मिळालं तरी चालेल, पण तो म्हणजे अक्षरशः तोकडा पडला आणि त्याला तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज की म्हटलं तर तो जय म्हणेल. बरोबर. इथपर्यंत हे किल्ल्यांमधले जे प्रकार येतात म्हणजे जलदुर्ग, वनदुर्ग, किनारकोट, भुईकोट आणि गिरिदुर्ग, या सगळ्या 5ही प्रकारचे किल्ले आपण भाग्यवान आहोत की सिंधुदुर्गात आहेत. बरोबर. म्हणजे आपल्याकडे जलदुर्ग सिंधुदुर्ग आहे, ज्याचा प्रचंड इतिहास आहे, ज्याचा मोठा, जो छत्रपतींनी स्वतःच बांधलेला आहे, जो बघायला आजही कुठून कुठून लोक येतात, जो तुम्ही पावसात बघू शकत नाही, मला मान्य आहे, परंतु बाकी सीझनला मोकळा असतो. विजयदुर्ग हा किनारकोट आहे, त्याचं प्रचंड मोठा इतिहास आहे. बरोबर आहे, तिथं आपण भाग्यवान आहोत. त्यानंतर आपल्याकडे रांगणा, शिवगड, वेताळगड यासारखे गिरिदुर्ग आहेत जे तुम्हाला बऱ्यापैकी बघता येतील. दुसरी गोष्ट, आपला कोकणचा राजा, सावंतवाडीचा राजवाडा, तिथं आपला राजा आहे. जर सिंधुदुर्गाचा राजा म्हणायला हरकत नाही, सावंत भोसलेंना म्हणायला हरकत नाही, आपला राजा आहे. ह्यांच्यासाठी आम्ही एक टूर डिझाईन करतो 2 दिवसाची, की ज्यामध्ये हे 5च्या 5 प्रकारचे किल्ले, जलदुर्ग, गिरिदुर्ग, वनदुर्ग, किनारकोट आणि भुईकोट, आम्ही सगळे कॅप्चर करतोय. अशी आपल्याकडे एक टूर येते जी आपण लवकरच सुरुवात करतोय. ही मला वाटतं बारमाही पर्यटनासाठी ही बऱ्यापैकी मदत करेल. एक गोष्ट. आता दुसरीकडे येतोय मी, साहसी पर्यटन. साधारणतः 10 ते 12 वर्षापूर्वी मी आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे CO शेखर सिंग साहेब यांनी एक ग्रामीण पर्यटनामधून काहीतरी करण्यासाठी मला पाचारण केलं आणि मला म्हणाले की कमलेश काय करता येईल तर मला सांगा. तर ग्रामीण पर्यटनासाठी आंबोलीला जर तुम्ही गेलात आता, तर आंबोलीला बेळगावकडे जाताना नांगरतास नावाचा वॉटरफॉल आहे. बरोबर आहे, तो तिथं पुन्हा एक मूर्ती आहे जी तिथल्या देवाची आहे, जो तिथला म्हणजे प्रमुख देवता मानली जाते, जी तुम्हाला आंबोलीच्या त्या ह्याच्यावरती सुरक्षित ठेवते. तर तिथं तो जो वॉटरफॉल आहे, त्या वॉटरफॉलला तुम्ही व्यवस्थित दोरी बांधून बघा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट मी सांगेन की आता कोविड नंतर लोक सुरक्षितता बघायला आले. बरोबर आहे, आपलं ही थीम तशीच आहे की लोकांना आज ऑक्सिजन पाहिजे. बरोबर आहे, आणि ह्या गोष्टी आमच्या इथं उपलब्ध आहेत. व्हॅली क्रॉसिंग करू शकतो, त्या दरीवरती तुम्ही दोरी बांधून इकडून तिकडे व्हॅली क्रॉसिंग होईल. दरीमध्ये खाली उतरून रॅपलिंग होतं, जे मी सरांना रॅपल डाऊन केलं. जवळपास 90 ते 100 फूट रॅपल डाऊन आहे. ते रॅपल डाऊन झाल्यानंतर पलीकडे चालत जाता येतं. साधारणतः 400 ते 500 मीटर तुम्हाला वॉकिंग आहे. आणि ही जेव्हा तुम्ही चालत जाता तेव्हा काही ठिकाणी 2 फूट ते काही ठिकाणी 4 फुटाची ती दरी, उंचीला साधारणतः 120 ते 140 फूट, तुम्हाला केविंग केल्यासारखं वाटतं. अतिशय थंड ठिकाण आहे, फार सुंदर आहे. पलीकडे गेल्यानंतर हे सगळं करून गेल्यानंतर तुम्हाला एक डोह लागतो, 20 ते 30 फूट लांबीचा डोह आहे, ज्यामध्ये स्विमिंग करून जावं लागतं. त्यात स्विमिंगसाठी लाईफ जॅकेट्स आणि बाकी सगळे इन्स्ट्रक्शन जे काय ते आम्ही करतो. त्यानंतर ट्रेकिंग, बर्डिंग, ह्या सगळ्या गोष्टी तिथं चालत. आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, हे तुम्ही सगळं फिरून 1 किलोमीटरच्या आतमध्ये येतं. अरे वा, 1 किलोमीटरच्या आतमध्ये. आणखी एक गोष्ट की आता आपण सगळे हेल्दी गोष्टीकडे आणि सिक्युरिटीकडे चाललो. आम्ही रेस्क्यू टीम आहोत. ओके, आतापर्यंत या गोष्टींना नॉर्म्स टिकलेल्या नाहीत किंवा अजूनही गाईडलाईन्स व्यवस्थित बनल्या नाहीत. परंतु जेव्हा आम्ही करतो तेव्हा आमची 150 मुलांची टीम आहे. ह्या टीमपैकी प्रत्येक, जेव्हा आम्ही आमचा अभ्यास करतो तेव्हाच लोकांना यामध्ये उतरतो. मी शेखर सिंग सरांना जेव्हा त्यामध्ये उतरले तेव्हा सर मला म्हणाले होते की आतापर्यंत मी 9 ते 12 देश पाहिलेत जवळपास. मी अनेक राज्यामध्ये फिरलोय, पण इतकी सुंदर जागा मी कुठेच बघितलेली नाही. त्यानंतर त्यांच्याने आम्हाला 30 लाखाचं फंडिंग केलं होतं, ज्यामध्ये 10 लाखाचं आंबोलीला इक्विपमेंट मिळालं, 10 लाखाचं सांगेली टीमला इक्विपमेंट मिळालं ग्रामपंचायतीकडे, आणि 10 लाखाच्या इक्विपमेंटमधून आम्हाला ट्रेनिंगसाठी 45 मुलं मनालीच्या इन्स्टिट्यूटमध्ये गेले होते. यातलं जर ट्रेनिंग करायचं असेल तर भारतात फक्त 4 इन्स्टिट्यूट आहेत आणि ज्या हिमालय रेंजमध्ये. आणि मला सांगायला गर्व वाटतो, गर्वाने मी सांगेन की जी टीम होती आमची, 45 पैकी 41 मुलं A ग्रेडने पास झाली. त्यामध्ये A ग्रेड तुम्हाला मिळवायची असेल
तर तुम्हाला पर्टिक्युलर हाईट गेन करावं लागतं. हाईट गेन सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. ऑलरेडी तुम्ही 12 ते 13,000 फुटावरती असता, तुम्हाला ॲक्लोमॅटाईज व्हावं लागतं, ते तुम्ही झालेले असतं किंवा काय असेल ते. तिथून तुम्हाला एका दिवसामध्ये 3 ते 4,000 फूट उंचीवरती जावं लागतं. बर, म्हणजे अजिबात सोपं नाही आहे. वाटतं बरोबर. तेवढं अजिबात सोपं नाही. ऑक्सिजन नसतो, चालावं लागतं, हाईट असते, बाकी सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्याच्यासाठी आम्हाला 1:45ची वेळ दिली होती की 1:45 पर्यंत तुम्हाला तिथं पोचायचं आहे. त्यानंतर तिथं ध्वज उभा करायचा आहे, राष्ट्रगीत तिथं म्हणायचं आहे, तुम्हाला तुमचे काय ॲक्टिव्हिटी छोटीशी असेल ती करायची असेल, फूडिंग करा आणि रिटर्न या. मी हे सांगेन की माझी मुलं 1:45च्या आधी रिटर्न होती. आमची टीम टोटल रिटर्न होती त्यावेळी. म्हणजे हा आजही रेकॉर्ड आहे तिथला. बर, म्हणजे अशा तऱ्हेची टीम जिल्ह्यामध्ये आहे. असं असताना आम्ही आज तुम्ही मग विचाराल की मग तुम्ही ॲक्टिव्हिटी किंवा बाकीच्या गोष्टी अजूनपर्यंत सुरू का नाही केल्या, तर आम्हाला अजूनही त्याच्या परमिशन्स व्यवस्थित मिळत नाहीत, नॉर्म्स मिळत नाहीत अजूनही, ज्या आम्हाला प्रशासनाकडे लागेल. त्याच्यासाठी हे व्यासपीठाने मी तुमच्याद्वारे प्रशासनाकडे मागेन की लवकरात लवकर याचे नॉर्म्स रेडी करावेत. आणि बाकी सेफ्टी, सिक्युरिटी आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्या आमच्याकडे आहेतच, बरोबर, त्या आम्ही घेतोच आहोत. बरोबर. आता जसं तुम्ही म्हणालात की 45 मुलं तुम्ही मनाली माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूटमधून तुमची A ग्रेडमध्ये हो. पास होऊन आलेली आहेत. आणि आपल्या चर्चेतलाही असा विषय होता की आज तुमच्याकडे 150 मुलं, प्रशिक्षित 150 मुलं तुमच्याकडे सुसज्ज, म्हणजे सुसज्ज असा फौजफाटा आहे हो, आहे. की जो साहसी पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांना गाईड करू शकतो. नक्की. म्हणजे 150 मुलं आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी भरपूर झाली. प्रचंड. म्हणजे जर आपले जर स्पॉट जर आपण जर काउंट केले तर प्रत्येक स्पॉटवरती 5 मुलं जरी गेली तरी आपल्याला चांगल्यापैकी त्यांना, त्या पर्यटकांना एक चांगला हे मिळू शकतो, हात मिळू शकतो. आणि ते निर्धोकपणे पर्यटन करू शकतात. जसं तुम्ही म्हणालात की साहस म्हटल्यावरती तिथे थोडीशी रिस्क आली. आणि रिस्क आली की थोडासा हे आला, कारण मध्यंतरी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2-3 असे मिसॅप झाले या साहसी पर्यटनाच्या अनुषंगाने की थोडंसं घाबरायला लागलं. पर्यटक सुद्धा विचार करतात की बाबा जाऊया की नको जाऊया. याच्यासाठी ही जी काही भीती आहे ती काढण्यासाठी तुम्ही जे म्हणतात की सेफ्टी गिअर्स आपल्याला जे वापरायला पाहिजेत किंवा ज्या करायला पाहिजेत त्या काय असायला पाहिजेत, आणि तुम्ही त्याचबरोबर एक उल्लेख केलात की याच्यासाठी ज्या परमिशन्स असतात त्या अद्याप आपल्याला आत्ता नुकत्या मिळू लागलेल्या आहेत, त्या काय असतात आणि त्या कुठून मिळायला पाहिजेत? बघा, याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही आता म्हटलात की ह्या ज्या आपल्याकडे 2-3 दुर्दैवी घटना घडल्या, मी असं म्हणेन की ह्या घटना घडू नये म्हणून सगळ्यात पहिलं आपल्याला वायरीची घटना माहीत असेल की एक साधारणतः 2-3-4 वर्षापूर्वी वायरीमध्ये पुण्याच्या कॉलेजेसची काही मुलं मुली बुडाल्या होत्या. मी हे सांगू इच्छितो, म्हणजे दुर्दैवाची गोष्ट, मी स्वतः तिथं होतो. बर, मला जेव्हा कळलं तेव्हा मी आणि आपले तिथं असलेली टीम आम्ही पळत गेलो तिकडे. तर तिथं गेल्यानंतर काही मुलं मुली जे 2-3 तिथल्या स्थानिकांनी वाचवून आणले होते त्यांना तिथं ठेवण्यात आलं होतं. मला तेव्हा वाटलं की या मुलांना आपण CPR द्यावा. बरोबर. ओके, CPR हा प्रकार असा आहे की तुम्हाला चेस्टवरती दाब द्यावा लागतो, काही वेळा माउथ टू माउथ श्वास द्यावा लागतो. तेव्हा मी तिथे पुढे गेलो, 1-2 त्या मुली होत्या. तिथं पुढे गेल्यानंतर दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की तिथे एक टीचर होते ज्याने मला त्या मुलींच्या जवळ जाण्यापासून रोखलं. बर, कारण मी माउथ टू माउथ करायला गेलो. पण CPRची ती पद्धतच आहे. बरोबर. जीव वाचवायचा असेल आणि तर. वाईट हे वाटतं की हे शिक्षकांनी थांबवलं. ओके, तर आता ह्याचा पर्याय काय? तर मी असं म्हणेन की मला असं वाटतं की 5वी, 6वी, 7वीच्या मुलांच्या अभ्यासक्रमात हा विषय आला पाहिजे. नक्कीच. ओके, म्हणजे आपत्कालीन निवारण, त्याच्या संदर्भातले प्रथमोपचार, स्नेक, बाकीचे इन्सेक्ट्स आणि याच्यामधले आयडेंटिफिकेशन आणि त्याच्याबद्दल बाकीच्या गोष्टी ज्या करायच्या, ह्या सगळ्या अभ्यासक्रमात येणं खरंच गरजेचं आहे. बरोबर. किंवा मी असं म्हणतो, जसं शालेय तुम्ही दरवर्षी शाळेची प्रत्येक शाळा अलीकडे शालेय सफारी काढते किंवा एक सहल काढते. जसं तुम्ही सहल काढता तसेच स्काउट गाईडचे ट्रेनिंग्स होतात. मग ह्या ट्रेनिंग्स वगैरे होतात त्यावेळी कॅम्पमध्ये काही मुलांना लेक्चर्स मिळाले, अगदी त्या मुलांना तरी सुद्धा अवेअरनेस बऱ्यापैकी होईल. बरोबर. ओके, शिक्षकांना अवेअरनेस त्यानंतर मिळेलच मिळेल. बरोबर. म्हणजे हे अवेअरनेस तिथून मिळणं सगळ्यात गरजेचं आहे, हे माझं पहिलं मान्य आहे. बरोबर. तिथून जर अवेअरनेस तुम्ही केलात नाहीत
तर कोणाच्याही लक्षात येणार नाही की काय करायचं आणि कसं करायचं. कारण बऱ्याच वेळा कदाचित ते शिक्षक घाबरून गेले असतील बरोबर. आणि त्यांनी मला विरोध केला असेल, म्हणजे त्यांना ती गोष्ट त्यांच्या डोक्यातून निघून गेली असेल की बाबा इथं. पण मला दुर्दैवाने वाटतं की मी एखाद दुसऱ्या मुलाला तरी वाचवू शकलो असतो, कदाचित मला काहीतरी CPR करता आला असता तर. ओके, त्याच्यासाठी हीच गोष्ट आहे की मुलांना किंवा अभ्यासक्रमात हे सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. आता राहिला बऱ्याचशा गोष्टी म्हणजे याच्या नॉर्म्स आणि प्रकार असा आहे की यातले रिझल्ट पटकन मिळत नाहीत. त्यामुळे राजकीय अवेअरनेस फार कमी आहे की आता एखाद्या गोष्टीमध्ये उतरलात आणि तुम्ही त्याचे रिझल्ट मिळालेत आणि त्या रिझल्टमुळे तुम्हाला पुढे निवडणुकीमध्ये फायदा होतोय किंवा आणखी काही गोष्टी. त्यामुळे भाग्यवान आहोत आम्ही की आमच्या दादांनी, माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेबांनी हा जिल्हा पर्यटन जिल्हा डिक्लेअर केला आणि त्यानंतर काही गोष्टी आपल्याकडे बऱ्यापैकी व्हायला लागल्या. पण याच्यासाठी खरंच राजकीय कोणीतरी पुढे येऊन या गोष्टीकडे खरंच लक्ष देणं गरजेचं आहे. मध्यंतरी याच्या क्रीडा समित्या बनल्या होत्या. त्या क्रीडा समितीची रचना जिल्ह्याच्या क्रीडा समितीचा अध्यक्ष कलेक्टर होते आणि ॲडव्हेंचर स्पोर्ट्समधल्या पाण्यातील, आकाशातील आणि जमिनीतील प्रत्येक ॲडव्हेंचर स्पोर्ट्सचे 2-2 तज्ज्ञ त्या टीममध्ये होते. जे अशी कुठची दुर्दैवी घटना घडली तर ती घडल्यानंतर कारवाई करण्यासाठी मदत करतील 1 आणि घडू नये याच्यासाठी पूर्णपणे अवेअरनेस करतील 2. बरोबर. ती कमिटी नंतर त्याच्यावरती व्यवस्थित काम झालेलं नाही. ती कमिटी कुठेतरी थांबवण्यात आली. आज जर ती कमिटी असती परत गठीत केली लवकरात लवकर, त्याला काही अधिकार देण्यात आले तर त्याच्यावरती कारवाई करण्यासाठी जी बॉडी आहे ती, जंगलात जर काय अडचण आली तर वन विभाग कारवाई करेल, पाण्यामध्ये काय अडचण आली तर MMB कारवाई करेल, बाकी इकडे कुठे अडचणी आले तर पोलीस डिपार्टमेंट किंवा RTO हे कारवाई करतील. यांनाच कारवाईचे अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे जर खरंच ही कमिटी लवकरात लवकर गठीत करण्यात आली तर मला वाटतं की बऱ्याच लोकांचे जीव पण वाचतील आणि पर्यटनाने या गोष्टीमधून एक सुसूत्रता येईल. बरोबर, नक्कीच. आता हे जर तुम्ही सांगितलं की सेफ्टी याच्या संदर्भामध्ये तुम्ही स्वतः काही टूर ऑपरेट म्हणजे टूर डिझाईन करता, इथले जे काही निसर्ग आहे, इथला पक्ष्यांचा किलबिलाट आहे, अगदी त्यांना मग जसं तुम्ही म्हणालात त्यांना रॅपलिंग म्हणा, ट्रेकिंग म्हणा, जे काही पर्यटनाचे साहसी पर्यटनाचे 2-3 प्रकार आहे किंवा माउंटेनिअरिंग मधले 2-3 प्रकार आहेत, त्याचा अनुभव, असं सगळं एका ह्याच्यामध्ये तुम्ही फार सुंदर असा तो ट्रेक करता. तर असे आपल्याकडे अशी सस्टेनेबिलिटी असलेली ठिकाणं कुठली कुठली आहेत ज्याच्यावरती तुम्ही आतापर्यंत काम केलं आहे? भरपूर ठिकाणं आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. मी आणि माझ्यासोबतही काम करणारे बरेच लोक आहेत. आता मी तुम्हाला आंबोलीतली ठिकाणं सांगितलं. आंबोलीतलं एक ठिकाण सांगितलं नांगरतास. आंबोली वॉटरफॉलवर पण सुंदर गोष्टी करता येतील. महादेवगड पॉईंटवरती पण फार छान गोष्टी करता येतील. पलीकडे हे चौकुळ वगैरे गाव आहे, त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी करता येतील. आता तुम्ही आंबोलीतून इकडे म्हणजे या ठिकाणी आलात तर सावंतवाडीतला नरेंद्र डोंगर आहे. पलीकडे इथून जर तुम्ही आपल्या झारापत्रादेवी हायवेवरून जात असाल तर पलीकडच्या डोंगरावर सुद्धा बरेचसे रॉक पॅचेस आहेत जिथं खूप चांगल्या ॲक्टिव्हिटी करता येतील. काही लोक त्याच्यामध्ये स्वतः पुढाकार घेऊन करतायत. तिथे एक दिव खानोलकरांचा रिसॉर्ट आहे. या ॲक्टिव्हिटीमध्ये पलीकडे मामाच्या गावामध्ये काही ॲक्टिव्हिटी होतात. कुडाळमध्ये गेलात तर तिथे एक वालावल हुमरमा जे आहे प्रभूसृष्टीच्या बाजूला, तिथे एक कुपीचा डोंगर म्हणून एक ठिकाण आहे. अतिशय सुंदर ठिकाण आहे. तिथं देसाईंची क्वारी आहे, त्या ठिकाणी आम्ही काही ॲक्टिव्हिटी करतो, मुलांचे ट्रेनिंग्स वगैरे घेतो. कुपीचा डोंगर इतका सुंदर आहे की त्याच्यामध्ये म्हणजे गमतीची गोष्ट अशी की गोल तो डोंगर आहे, दगडाचा गोल दगडांचा डोंगर आहे आणि त्याच्या आतमध्ये मला वाटतं 40-50 एकर बागायती आहे आतमध्ये. आणि तुम्ही त्या डोंगरावर वरती दगडावरून चालत परत इकडे येऊ शकता. अशा तऱ्हेचं ते तिथलं ठिकाण आहे. मालवणमध्ये वायरीमध्ये एका ठिकाणी मी काही ॲक्टिव्हिटी सुरू करण्याचा प्रयत्न केला होता, ते फार सुंदर आहे. रेडीच्या गणपती मंदिरच्या मागे मी काही ॲक्टिव्हिटी करण्याचा प्रयत्न केला, ते फार चांगलं ठिकाण आहे. सावडाव धबधबा, नापणे धबधबा हे फार सुंदर ठिकाणं आहेत. आता आपल्याकडे कणकवलीमध्ये जर तुम्ही गेलात तर विश्वनाथ सावंत सर आहेत, त्यांच्याबरोबर ते मुंडले सर वगैरे आहेत. हे सगळे एकत्र येऊन काही मुलांबरोबर तिथले काही छोटे छोटे वॉटरफॉल्स ते डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतात. काही चांगली लोक हे सगळ्या ठिकाणामध्ये. आज देवगडला एक झिप लाईन आहे
तशीच एक झिपलाईन आम्ही लवकरच करतोय आहे. मालवणमध्ये जो सर्जेकोट कडा आहे तिथं एक झिपलाईन होईल. ती फार सुंदर झिपलाईन तिथं होईल किंवा अजूनही काही ॲक्टिव्हिटी तिथं करण्याचा प्रयत्न आहे. आणखी कुणाकडे कुठची ॲक्टिव्हिटीसाठी जागा असतील तर ते आम्हाला सांगतील, तर आम्ही तिथं येऊन सर्वे करू आणि लोकांना मदत करू की अशा ॲक्टिव्हिटी, म्हणजे ही जी ठिकाणं मी तुम्हाला सांगितली ह्या प्रत्येक ठिकाणी मी स्वतः गेलो आहे. तिथं ॲक्टिव्हिटी करता येतील की नाही याच्यासाठी सर्वे केला आहे. एकदा नाही, दोनदा तीनदा जाऊन सर्वे केला आहे. आणि सर्वे आमचा खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आम्ही आता तुम्हाला म्हटलं नांगरतास सारखा ठिकाण हे आम्ही आतापर्यंत 25 वेळा केलं आहे. परंतु तरीसुद्धा उद्या जर तिथे ॲक्टिव्हिटी करायची झाली तर आम्ही आदल्या रात्री सर्वे करतो, कारण नेचर प्रत्येक वेळा बदलतं. या नेचरचा काही पर्याय नाही, ते कधीही बदलेल. बरोबर. त्यामुळे अशी ठिकाणं जिल्ह्यामध्ये प्रचंड आहेत. आणि गडकिल्ल्याबद्दल तर मी काय सांगू, म्हणजे 36 गडकिल्ले आहेत आपल्याकडे. आणखी एक गोष्ट भाग्याची, मी कट्ट्यावरती राहतो नांदोसमध्ये. माझ्या गावामध्ये एक नांदोसची गडी आहे. हां, एक 4 दिवसापूर्वी आमच्या गावातले तरुण मंडळी एकत्र आले आणि ते म्हणाले की बाबा गडी आपण जरा पुन्हा ऊर्जितावस्थेत आणूया. म्हणजे हे आत्ता लोकांना वाटू लागलंय आणि याच्यातून 1 रुपयाचा फायदा नाही आहे. बरोबर. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुरीत झालेली ती गोष्ट आहे. ते एक पहिलं ठाणं होतं जिथं छत्रपती शिवाजी महाराज येताना सिद्धगड कसाल मार्गे पुढे यायचे, तिथे नांदोसमध्ये थांबायचे. पलीकडे मग ते तिथून पुढे जाताना बांधघाटी म्हणून आहे कुपेरीमध्ये, तिथून साळेलची ती विहीर आहे एक देवघाटी, जी मी अलीकडे स्वच्छ करून घेते, ती विहीर आहे. तिथून शिवाजी महाराज जायचे. तर त्या गडीला आता ऊर्जितावस्था आणण्यासाठी स्वतः मुलं पुढे आले. बरोबर. त्यानंतर आमच्याकडे बऱ्यापैकी शिवप्रेमी टीम आहेत, काही टीम्स आहेत. हे किल्ले आणि या गोष्टींवरती बरेच काम करतात, मोठ्या प्रमाणावरती काम करतात. चिले सर आहेत, रांगण्यावरती काम करतात. खूप म्हणजे खूप आमचे लिंगवत सर आहेत जे रेडीच्या डच वखारीवरती नेहमी काम करतात. म्हणजे ह्या गोष्टी इथं तुम्ही बसायला गेलात तर कुठच्याही किल्ल्यावर बसलात 1 दिवसात तरी इतिहास संपणारा नाही आहे. नक्कीच 1 दिवसात तर इतिहास संपणार नाही प्रत्येक गोष्टीमध्ये. म्हणून म्हणतो की बारमाही पर्यटन जर करायचं असेल तर इथंच साहसी पर्यटनात होतं. बरोबर. आता जसं तुम्ही म्हणाला की साहसी बारमाही पर्यटन जर आपल्याकडे करायचं असेल तर साहसी पर्यटनाशिवाय दुसरा पर्याय नाही, किंवा त्याच्यामध्ये ती पोटेन्शियल आहे. जेव्हा माणूस म्हणजे पर्यटनासाठी जेव्हा कोणीतरी येत असतो तो रिलॅक्स होण्यासाठी, किंवा आज मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये पोल्युशन प्रचंड झालेलं आहे. आज आपण बघतोय गेल्या काही दिवसांमध्ये, म्हणजे आत्ताच्याच गेल्या काही दिवसांमध्ये निसर्ग दररोज आपलं रूप वेगवेगळं दाखवतोय. आणि या धकाधकीच्या याच्यामधून फुल ऑफ ऑक्सिजन जो आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, म्हणजे आपल्या जिल्ह्यात शहरं आहेत, सावंतवाडी आहे, कुडाळ आहे, कणकवली आहे, परंतु त्या शहरांमध्ये गुदमरल्यासारखं वाटत नाही. म्हणजे अजून तेवढं पोल्युशनची रेंज तिथली झालेली नाहीये. त्यामुळे इथे कुठेही गेलात तरी भरपूर ऑक्सिजनचा आपल्याकडे इथे साठा आहे आणि तो अनुभवता येतो प्रत्यक्षात. तर अशा दृष्टीने म्हणजे हा ऑक्सिजन अनुभवायला तुम्ही आणखीन एक काम करता, ते म्हणजे फिशिंगवरती तुम्ही एक चांगलं काम करताय, की जो एक वेगळा, म्हणजे पूर्वी लोक असं म्हणायचे की टाइमपासला एक गळ घालून बसायचं, मासा लागला तर लागला, नाहीतर आपलं असंच एक वेळ गेला, थोडेसे काहीतरी कुरमुरे वगैरे घातले माशांना की परत आलं. परंतु एक पर्यटनाच्या दृष्टीने फिशिंगची जोड देऊन ते एक वाढावं, किंवा एक ऑफबीट वेगळा एक वाट म्हणून तुम्ही त्याला कसं डेव्हलप करताय? फिशिंग हा सिंधुदुर्ग जिल्ह्याचा म्हणजे खरंच म्हणजे पुढे जाण्यासाठी खूप चांगला मार्ग असलेली वाट आहे. कारण आम्ही जे फिशिंग करतो ना त्याचा बेस हा आहे की कॅच अँड रिलीफ फिशिंग. बरं. हां, आता याच्यासाठी आंबोलीमध्ये तुम्ही गेलात तर प्रथमेश तिथं काम करतो, फार चांगलं काम करतो. जर मालवणमध्ये तुम्हाला जायचं असेल तर समुद्रकिनारा सगळा पडला, तिथं किरण रोगे म्हणून एक मुलगा, तो अतिशय चांगलं काम करतो. हे ना एवढं अवेअर राहून काम करतात ना की यांच्या गळाला जर एखादा रेअर मासा लागला तर ते सोडतात. त्यानंतर त्यांना कळतं की याच्या पोटात अंडी आहेत, ते सोडतात. आमच्याकडे कुठचाही मच्छीमार जेव्हा समुद्रावरती जातो आणि मच्छीमारी करतो तेव्हा त्याला कासव सापडतं. कासव कोणीही मारत नाही, कासव नेहमी सोडलं जातं प्रत्येक वेळा. त्यानंतर हे अँकल, हे गळ अशा तऱ्हेचे वापरतात की माशाला त्रास होणार नाही. पण तो कॅच अँड रिलीफ करण्यासाठी वेट करायचं, म्हणजे त्याचं वजन करायचं आणि सोडून द्यायचं. आणि मगाशी मी तुम्हाला म्हटलंय की लोकोत्सव, आपल्याकडे असलेले लोकोत्सव किंवा आपल्याकडे असलेल्या बऱ्याचशा गोष्टींवरती, आता तुम्ही समुद्र किनाऱ्यावरती गेलात तर एक फिडलर क्रॅब सापडतो. हा फिडलर क्रॅब जेवढा क्रॅब आहे त्याच्यापेक्षा मोठा त्याचा फिन आहे. बरोबर आहे. याच्यावरती डिस्कव्हरी सारख्या ठिकाणी एपिसोड्स झालेले आहेत.
त्यानंतर आपल्याकडे असे काही फिश सापडतात, कॅटफिशच्या प्रजाती सापडतात, ज्या तुम्ही जमिनीवर काढून ठेवल्यात तर 3-3 तास राहतील. बरं. म्हणजे अशा तऱ्हेच्या आंबोलीमध्ये टोड्स आणि बाकीच्या गोष्टी पण बऱ्याचशा आहेत. ह्या सगळ्या ज्या गोष्टींसाठी आणि फिशिंग हा जो प्रकार आहे, एखादा जिवंत जीव मासा तुम्ही खेळवता त्यावेळी जी मजा येते तो वर्णनच अवर्णनीय असतं. म्हणून आपण पेट सांभाळतो ना घरामध्ये, मांजर कुत्रा पाळला होतो, ती जी फार मजाच आहे ती वेगळ्या तऱ्हेची आहे. फिशिंगसाठी तर नंदनवन आहे सिंधुदुर्ग जिल्हा असं मी मानतो. कारण हे लोक हे करतातच. पुन्हा पहिल्यापासून बघितलं गेलं तर आपल्याकडे कोकणामध्ये देवराई प्रचंड आहेत. त्यात सिंधुदुर्ग जिल्हा रिचेस्ट म्हणजे रिचेस्ट आहे की साधारणतः 1,500 देवराय आपल्याकडे लिहून ठेवल्या आहेत की ह्या देवराय आमच्याकडे. सावंतवाडी रत्नागिरीमध्ये 800 देवराय आहेत. जशा देवराया कन्सेप्ट आहेत ह्या प्राण्यांसाठी ठेवल्या तसे देवडोह पण आपल्याकडे कन्सेप्ट आहेत. बरोबर. इथं माशांच्या प्रजाती आणि बाकीच्या गोष्टींसाठी हे नंदनवन आहेत. मग ह्या इथं जाऊन या ठिकाणी जाऊन ते मासे पाहण्यासाठी आजही लोक आमच्याकडे धामापूर तलावावरती मासे पाहण्यासाठी येतात. मग ते शेव टाकतात आणि ते मासे बघतात, नंतर मासे तिथून निघून जातात. किंवा पेडिक्युअर सारख्या जे खर्चिक थोडंसं काम आहे, तुमच्या पायाला मसाज केला, आमच्या कुठच्या नदीत जा, आमच्याकडे मरिया नावाचे लोकल मासे आहेत, ते तुमचं पेडिक्युअर फ्री ऑफ कॉस्ट करून जातात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीकडे पैसा म्हणून बघितला जातो गेला पाहिजे. आणि निसर्ग संवर्धनाकडून जर तुम्ही समृद्धीकडे चाललात किंवा भविष्याकडे चाललात तर ते नक्कीच सस्टेनेबल पुढे खूप छान विचार आहे तुमचा की निसर्ग संवर्धनाबरोबर जर प्रॉस्पेरिटी असेल तर ती कोणाला नकोय. म्हणजे एकीकडे आपण निसर्गाची हानी होऊ नये म्हणून आपण काही प्रयत्न करत असतो, परंतु हे आणि त्याच्या बरोबर ह्याचं कॅश म्हणजे ह्या गोष्टी आता तुम्ही एक थाई हे म्हणजे फिश पेडिक्युअर असते तर ते आपल्याकडे तुम्ही असं सहज त्यात पाय टाकून जर बसला तर निश्चितच ते मासे येऊन तुमच्या पायाला असे म्हणजे पेडिक्युअर म्हणजे ते चावतात थोडे येऊन किंवा येतात, परंतु ते आहे आणि ते आपल्याकडे व्हायला पाहिजे. आणि नैसर्गिकरित्या म्हणजे त्याला कुठेही तुम्हाला आर्टिफिशियल मसाज सेंटरमध्ये जायला नको. तुम्ही तळ्याच्या काठी बसा, निसर्गरम्य वातावरणात बसा, फुल ऑफ ऑक्सिजन मध्ये तुमच्या सेवेला आहे आणि आपण त्याचा म्हणजे हे घेऊ शकत नाहीये, त्याचा आपण ते कॅश करू शकत नाहीये किंवा हे व्हायला पाहिजे भविष्यामध्ये. आता याच्याबरोबर जसं तुम्ही म्हणालात की काही मासे किंवा हे म्हणजे त्याच्यामध्ये मला एक ऍड करावं असं वाटेल की मध्यंतरी एक हिरण्यकेशी बार्ब किंवा काय सिस्टुरा हिरण्यकेशी नावाचा मासा आपल्याकडे तो तिथे मिळाला की जो त्याच ह्याच्यामध्ये मिळतो, गोल्डन फिश जो आहे तो. म्हणजे असेही अनेक प्रकारचे आपल्याकडे आहेत की जे आपण बघून त्याचं प्रचंड गोष्टी आपल्याकडे त्या सगळ्या लाभल्या. सिस्टुरा हिरण्यकेशी तुम्ही म्हणता, काही टोड्स आपल्याकडे एक टोड तर आंबोली टोड म्हणून तो फक्त आंबोलीतच सापडतो. त्यानंतर ह्याच्या रेप्टाईल्सच्या प्रजातीमध्ये खैरेत शिलटेज म्हणून अक्षरशः आमचे महागुरु निलिम कुमार खैरे अण्णांच्या नावाने खैरेत शिलटेज आहे, वरदगिरी सरांच्या नावाने ग्रीस ब्रॉन्झेबॅक म्हणून एक आहे. ह्या सगळ्या प्रजातीचं नंदनवन आहे आपल्याकडे आंबोली. आणि आंबोलीच्याही एक पाऊल पुढे जाऊन दोडा मार्गाने तो परिसर बरोबर हा खरंच नंदनवन असलेला ठिकाण आहे. बरोबर. आता या सगळ्या अनुषंगाने जर बघितलं तुम्ही करत असलेलं काम, तुम्ही करत असलेलं रेस्क्यू आणि तुम्ही तुमच्या मनामध्ये असलेली संकल्पना साहसी टुरिझमच्या संदर्भातली तुम्ही आता ह्याच्यावरती भविष्यामध्ये काय करण्याचं ठरवलेलं आहे आणि कशा पद्धतीने तुमचं कामकाज चाललंय? मी मगाशी म्हटलेली गोष्ट पहिली अवेअरनेस. ह्याच्यासाठी आमची इच्छा आहे की आम्हाला शाळा कॉलेजेसने बोलवावं, आम्ही तिथं फ्री ऑफ कॉस्ट येऊन तुमच्या मुलांना टोटल मार्गदर्शन करू. बरं, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही जे मार्गदर्शन करतो ते प्रॅक्टिकल केल्यानंतरच आहे. बरोबर. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी सगळ्यांना आपल्या या व्यासपीठावरून आपल्यातर्फे सांगू इच्छितो की आम्हाला बोलवा, आम्ही येतो. माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात तरी आमची टीम टोटल फ्री ऑफ कॉस्ट येईल आणि सगळी मदत करेल. हे होणं कुठंतरी गरजेचं आहे, एक गोष्ट. दुसरी गोष्ट मगाशी म्हटल्याप्रमाणे नॉर्म्स आणि गाईडलाईन्स ह्या आम्हाला तिथं त्यात मिळणं गरजेचं, ज्या आम्हाला आजही मिळत नाहीत. काही ठिकाणी दुर्दैवाने आपल्याकडे जे पर्यटन चालू आहे ते थोडंसं अनधिकृत आहे. अनधिकृत. पण मी गेली 13-14 वर्ष हे करताना कधीही अनधिकृत करू शकलो नाही आणि पुढे करणार नाही. कारण ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की आम्ही जे हे सगळं करतो ना, म्हणजे आतापर्यंत मला हा प्रश्न विचारला होता की आता तुम्ही बॉड्या काढता, आंबोलीत उतरता, तुम्हाला काय मिळतं प्रशासनाकडून किंवा काय किती रुपये मिळतात, काय मिळतं? खरंच आम्हाला काय मिळत नाही आणि आम्हाला त्याची काय गरज नाही. पहिली गोष्ट, आम्हाला खायचं आहे.
खाज हा शब्द फार वाईट अर्थाने घेतला होतो, पण आहे आम्हाला खाज आहे की आम्ही स्वतः जातो. म्हणजे आजही आंबोलीतल्या मुलांबद्दल तुम्ही सांगू, एखादी घटना घडते तेव्हा ते ग्रुपवरती फक्त टाकतात की अशी घटना घडली आहे. म्हणजे आम्ही तो ग्रुपवरती व्हॉट्सअप उघडून बघण्यापूर्वी ते खाली असतात. बरोबर. ती तिथली बॉडी रिकवर करतात, वरती येतात. त्यामुळे प्रसारमाध्यमं सुद्धा त्या घटनेची तीव्रता नसल्यामुळे ती घटना कुठे प्रदर्शित करत नाहीत. आता कालच्या घटनेमध्ये आमचं नाव कुठंच नाही. बरोबर. आणि मी अतिशय गर्वाने हे पण सांगेन की कालची दुर्दैवी घटना ज्यामध्ये ती बॉडी फेकली गेली होती ती सोडली, तर आंबोलीत जाऊन आल्यानंतर म्हणजे मनालीत जाऊन आल्यानंतर गेल्या 450 वर्षामध्ये आम्ही एकही कॅज्युअलिटी घडायला दिलेली नाही. बर. आम्ही 4 ते 5 लोकांना जिवंत काढलंय खालून बाहेर. आम्ही एकाही व्यक्तीला मरायला दिलेली नाही. बरोबर. आमच्या टीमला याच्यासाठी काय मिळतं? काहीही मिळत नाही. हे एकामेकाशी हेल्दी स्पर्धा करतात, खाली जातात, ती बॉडी वरती घेऊन येतात आणि नंतर त्यांना कोणी विचारत नाही. किंबहुना ह्या व्यक्तीसुद्धा ज्यांच्यासाठी आम्ही काय केलं ते आम्हाला विचारत नाहीत. अर्थात त्याची आम्हाला गरज पण नाही, कारण हे आम्ही करतोय हे आमच्यासाठी करतोय. म्हणूनच मी सगळ्यांना इथून विनंती करेन की आम्हाला बोलवा, आम्ही पुढच्या पिढीला काहीतरी देऊ इच्छितो. बरोबर. आम्ही याचे शिबिरं घेतो, वर्षातून एक शिबिर घेतो. हे आमच्यासाठी असतं, आमच्यासाठी. त्यामुळे आम्ही काय करतो, आमची 150 मुलांची टीम आहे. ही टीम आम्ही सगळ्यांना बोलवतो प्रॅक्टिसला आणि त्यावेळी एक 20-30 मुलं स्थानिक मुलं आम्ही घेतो आणि त्यांना आम्ही मार्गदर्शन करतो. पण यावेळी काय असतं की आमच्या एका मुलाबरोबर 2 ते 3 मुलं असतात. आमचे ट्रेंड ॲक्टिव्हिस्ट असतात जे त्याच्यासोबत असतात दिवसभर. ते 2 ते 3 दिवसामध्ये त्याला आम्ही ती ॲक्टिव्हिटी देतो. बरोबर. सगळ्या गोष्टी. आता आम्हाला याच्यामध्ये हळूहळू व्यावसायिक लेवलला हे सगळं न्यायचं आहे किंवा आणखी कोणीही कुठे आपल्या परिसरामध्ये हे सगळं करत असेल तर त्याला तज्ज्ञ मार्गदर्शन आम्ही करायला तयार आहोत आणि त्याच्यासोबतही राहायला तयार आहोत. बरोबर. हां. आणि आमची महत्त्वाचं मत आहे की 0 कॅज्युअलिटी. आम्ही रेस्क्यू पर्सन आहोत, ज्यासाठी आतापर्यंत कामच केलं नाही. कारण जर एखादा अपघात घडला असता, मी केला असता, माझ्याबरोबर 4 मुलांनी केला असता, तर पण बदनाम 150 मुलं होत आहेत. बरोबर. बरोबर आहे. त्यामुळे आम्ही आत्तापर्यंत कधीही याच्यामध्ये उतरलेलो नाही, व्यावसायिक कुठची गोष्ट केलेली नाही. मात्र आता हळूहळू नॉर्म्स आणि बाकीच्या गोष्टी फिक्स झाल्यानंतर आम्ही त्यामध्ये येणार आहोत. नक्कीच. एकूणच ऑक्सिजन टुरिझम या थीम अंतर्गत आज आपण चर्चा केली डॉक्टर कमलेश चव्हाण यांच्याबरोबर. त्या माणसाबरोबर बोलताना मला एक जाणवलं की त्यांची खरंच अपेक्षा काही नाहीये. ते सातत्याने सांगत होते की आम्हाला ह्याच्यातून खरंच पैसा मिळत नाही किंवा त्या पैशाची आम्हाला आवश्यकता देखील नाही, परंतु एक हेल्दी स्पर्धा असते त्यांच्यातल्या त्यांच्यात की कोणी खाली उतरावं, ती जी कोणी पीडित असेल त्याला एकतर वर काढावं किंवा दुर्दैवाने एखादा जर मिसॅप झालेला असेल तर ती बॉडी वर काढावी. आणि ह्याचं प्रशिक्षण मोफत घेण्याची देखील त्यांची इच्छा आहे. एकूणच काय तर साहसी पर्यटन म्हणा किंवा साहसी पर्यटनातून येणारे हे जे काही उपप्रकार आहेत त्याचा पुरेपूर वापर करून सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पर्यटन बारमाही पर्यटन व्हावं याच्यासाठी त्यांचा अत्यंत आग्रही असा आग्रह आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते काम देखील करत आहेत. त्यांनी एक जो शेवटचा मुद्दा सांगितला की आम्ही देखील आतापर्यंत करू शकलो असतो पण तू का केलं नाहीये, तर एखाद्या घटनेमुळे माझ्याबरोबर काम करणारी जी 150 मुलं आहेत जी प्रशिक्षित आहेत त्यांना कुठेतरी कलंक लागता कामा नये किंवा भविष्यामध्ये त्यांच्याकडे कोणी बोट ठेवता कामा नये की बाबा नाही यांच्याबरोबर गेलो तर असं जर काही ते होऊ शकते, हे टाळण्यासाठी म्हणून ते योग्य परवानगी, योग्य जे काही गाईडलाईन्स आहेत, योग्य ज्या काही आवश्यकता आहेत त्याची वाट बघतायत आणि ते हळूहळू होतंय सुद्धा. परंतु या सगळ्या याच्यातून डॉक्टर कमलेश चव्हाण यांची एक तडफड मात्र निश्चितच दिसते की सिंधुदुर्ग जिल्ह्याचं पर्यटन बारमाही व्हावं आणि त्याचं पोटेन्शियल केवळ आणि केवळ साहसी पर्यटनामध्ये आहे. त्या दृष्टीने त्यांचा चाललेला प्रवास वाखाणण्याजोगा आहेच. निश्चितच भविष्यामध्ये त्यांना भरपूर यश मिळेल. परंतु आपल्याकडचं हे जे काही ऑक्सिजनयुक्त जे वातावरण आहे ते जर अनुभवायचं असेल, अत्यंत नीरव शांततेचा सुंदर अशा निसर्गाचा जर तुम्हाला आस्वाद घ्यायचा असेल आणि श्वास भरून, हृदय भरून, फुफ्फुसं भरून 100% प्युअर असा जर ऑक्सिजन घ्यायचा असेल तर निश्चितच सिंधुदुर्गात यायलाच पाहिजे. आणि त्याच्यासाठी डॉक्टर कमलेश चव्हाण हे जे काही प्रयत्न करतायत किंवा कमलेश चव्हाण हे जे काही ट्रेक आयोजित करतायत त्यांना निश्चितच भरभरून असा प्रतिसाद देखील द्यायला पाहिजे. डॉक्टर चव्हाण, तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि खूप छान माहिती दिली जी ऑफबीट आहे. म्हणजे फिशिंग म्हणा, हे साहसी पर्यटन म्हणा, अनेक गोष्टी ज्या आमच्या दर्शकांना देखील माहिती नव्हत्या त्याची तुम्ही आज माहिती करून दिली. त्याबद्दल संपूर्ण कोकण सार लाईव्हच्या परिवारातर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद. ऑक्सिजन पर्यटन
नव अभियान नवं व्यसन.